23 तारखेला सकाळी सर्वप्रथम मोरया गोसावी या ठिकाणी अभिषेक होईल. त्यानंतर शिवमंदिरामध्ये अभिषेक होणार आहे प्राधिकरणामध्ये. त्यानंतर 10 ते 2 मे सर्व मित्र परिवाराच्या शुभेच्छा स्वीकारायसाठी खंडोबा माळ मंगल कार्यालय खंडोबा माळ या ठिकाणी थांबणार आहे. त्यानंतर मी 4 ते 10 वाजेपर्यंत त्याच ठिकाणी सर्व मित्रांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी थांबणार आहे. त्याच दरम्यान 7 वाजता संध्याकाळी आमचे पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख आदरणीय आमदार सचिन भाऊ आहेत हे या ठिकाणी येणार आहेत. आणि त्यांच्यासोबत आमचे रवींद्र झिमिरलेकर, केशनाथ दादा पाटील आणि शहरातील आमचे संजोग भाऊ वगैरे असतील, माजी आमदार असतील चाबुकस्वार साहेब, आमच्या शहराच्या संघटिका असतील तुतारे मॅडम, उबाळेताई असतील, आमच्या शहराचे युवा सेना प्रमुख चेतन पवार असतील आणि सर्वच पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर 24 पासून तर पुढच्या 1 आठवड्यामध्ये पूर्ण पिंपरी विधानसभेमध्ये वाढदिवसानिमित्त आपण आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे आणि प्रत्येक प्रभागामध्ये हे शिबिर एका प्रभागामध्ये आपण 2 ठिकाणी ठेवणार आहोत. त्यामध्ये किमान 8,000 रुपये ज्या फुल बॉडी चेकअपला लागतात तर ती पूर्ण चाचणी आपण सर्वांची मोफत करून देणार आहोत. वाढदिवसानिमित्त एक आपण आरोग्य तपासणीचं हे शिबिर आयोजित केलेलं आहे. असे हे सगळे कार्यक्रम 23 पासून पुढे होताना तुम्हाला पाहायला मिळते. शिवसेना हा पक्ष सातत्यानं सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी धडपड करणारा, ते प्रश्न सोडवणारा आणि लोकांचा आवाज म्हणून रस्त्यावरती उतरणारा हा पक्ष आहे. जेव्हा जेव्हा अन्याय होतो त्या त्या ठिकाणी तुम्हाला शिवसेनेचा पदाधिकारी आवाज उठवताना पाहायला मिळतो. या शहरामध्ये या अगोदर देखील भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सर्व पक्षांचा देखील कारभार या शहरातल्या नागरिकांनी पाहिलेला आहे. परंतु ज्या शहरामध्ये गेल्या 5-10 वर्षांमध्ये जो भ्रष्ट कारभार झालाय त्याच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम देखील शिवसेनेने केलेलं आहे. त्यामुळे शिवसेना हा खरा निष्ठावंतांचा पक्ष, कार्यकर्त्यांचा पक्ष, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारा हा पक्ष आहे. म्हणून आम्ही येणाऱ्या काळामध्ये देखील या पिंपरी चिंचवड शहराला एक चांगली दिशा देण्याचं काम करणार आहोत. पिंपरी चिंचवड शहरातील सर्व नागरिकांना त्यांचे हक्क आणि त्यांना चांगला विकास, शहराचा विकास आम्ही करून दाखवण्यासाठी या ठिकाणी कार्य करत आहोत. शेवटी मी लढण्यासाठी इच्छुक आहे हे मी पक्षप्रमुखांना कळवलेलं आहे. निर्णय पक्षप्रमुख घेतील, परंतु मला विश्वास आहे की माझं काम बघून, संघटनात्मक बांधणी मी ज्या पद्धतीने केलेली आहे आणि अतिशय संघर्षाच्या काळामध्ये पक्ष या ठिकाणी उभा ठेवलेला आहे, सर्व कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांनी केलेलं आहे, त्यामुळे मला विश्वास आहे की पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब हे निश्चितपणे मला संधी देतील. मला राजकीय पार्श्वभूमी काहीच नाहीये, परंतु 2006 सालापासून मी सातत्याने सार्वजनिक जीवनामध्ये काम करतोय, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी धडपड करत होतो. म्हणून मला 2000 पासून तर 2017 हा 17 वर्षाचा कालावधी फक्त महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये पोहोचण्यासाठी लागला. त्यानंतर मी नगरसेवक झाल्यानंतर या शहरातील सर्व प्रश्न, सर्व नागरिकांचे प्रश्न अतिशय प्रभावीपणे सातत्याने सभागृहामध्ये मांडत गेलो, वाचा फोडत गेलो प्रश्नांना. त्यामुळे त्याची दखल घेऊन आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी मला 2021 मध्ये शहर प्रमुख म्हणून जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी देखील मी शहरातील सर्व शिवसैनिकांना सोबत घेऊन या शहरामध्ये संघटना मजबूत करण्याचं काम मी केलेलं आहे. त्यामुळे संघटनात्मक बांधणीचा देखील मला अनुभव चांगला आहे, त्याचबरोबर सामाजिक कार्याची देखील मला आवड असल्यामुळे खरं तर मी राजकारणात आलो. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना देखील माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता प्रामाणिकपणे जेव्हा काम करतो तेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याची दखल ही निश्चितपणे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब घेतात याची हेच यातून स्पष्ट होत आहे. सर्व नागरिकांना मी एक नम्र आवाहन करतो की आपण हे जे आरोग्य शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर जे आम्ही आयोजित केलेलं आहे यामध्ये किमान 38 ते 40 तपासण्या, शारीरिक तपासण्या, मग त्यामध्ये मेंदूची तपासणी असेल, हार्टचं फंक्शनिंग असेल, किडनी, लिव्हर व सर्व इतर असे अनेक तपासण्यांचं, आजारांचं निदान केलं जाणार आहे. तर या विधानसभेतील सर्व नागरिकांना एक नम्र आवाहन करतो की आपण या दरम्यान या शिबिराच्या ठिकाणी उपस्थित राहून
या शिबिरामध्ये सहभागी होऊन आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी ही मी सर्वांना विनंती करतो. प्रत्येक प्रभागामध्ये एक दिवस म्हणजे एकूण पिंपरी विधानसभेमध्ये 7.5 प्रभाग आहेत. एका प्रभागामध्ये 2 ठिकाणी आम्ही हे शिबिर ठेवणार आहोत आणि त्या संदर्भातील पत्रक देखील या शिबिराच्या 2 दिवस अगोदर त्या परिसरामध्ये वाटण्यात येईल. त्याची कल्पना त्या परिसरातील सर्व लोकांना देण्यात येईल आणि त्या ठिकाणी 10 वाजता हे सकाळी शिबिर सुरू होईल. सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हे आरोग्य तपासणीचं शिबिर सुरू राहणार आहे. तरी सर्वांनी या शिबिरात सहभागी होऊन आपली आरोग्य तपासणी करून घ्यावी. या राज्याला लाभलेले एक निष्क्रिय गृहमंत्री, त्यांची जी कार्यपद्धती आहे आणि त्यांचा या महाराष्ट्रातील जी काय पोलीस यंत्रणा आहे किंवा इतरत्र जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यावर वचक बसवण्यात आणि कायदा सुव्यवस्था कशी मजबूत ठेवावी याचं त्यांच्याकडे नियोजन नसल्यामुळे हे निष्क्रिय गृहमंत्री या सर्व गोष्टींना कारणीभूत आहेत. त्यामुळेच या महाराष्ट्रामध्ये माझ्या महिला भगिनींवर अन्याय अत्याचार होतोय, युवा वर्ग हा गुन्हेगारीकडे वळतोय. या सर्व गोष्टींना या राज्यातील सरकार जे की स्वतःला कार्यशील असं म्हणून घेतात परंतु ते निष्क्रिय गृहमंत्री हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. निष्क्रिय गृहमंत्री या महाराष्ट्राला लाभलेला आहे. पिंपरी विधानसभेतून मी 100% इच्छुक आहे परंतु पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, संजयजी राऊत साहेब, आदित्यजी ठाकरे साहेब आणि आमचे संपर्क प्रमुख आदरणीय सचिनभाऊ आहेत या सर्व आमच्या पक्षाच्या नेत्यांनी जर मला संधी दिली तर मी 100% ही निवडणूक लढवण्यासाठी तीव्र इच्छुक आहे.